खीर. उपवासाची खीर म्हणजे नेमकी तर आता सध्या मिलेट्सचं इयर सुरू आहे, त्याच्यामुळे मिलेट्सचा वापर सगळ्या जास्तीत जास्त आपल्या अन्नात असावा. आपण करूयात भगरीची खीर. भगर साधारण एक अर्धी वाटी आपण घेतली. आणि व्यवस्थित एका पाण्याने धुवून याला एक 5-7 मिनिटं भिजवून ठेवू. तशी ही भगर काही खूप अशी लागत नाही, कारण भगर होते 5 पट. म्हणजे 1 वाटी जर तुम्ही भगर घेतली तर ती शिजवणार होते 5 पट. त्याच्यामुळे खूप जास्त भगर यायची नाही, अर्धी वाटी पुरेशी. त्यानंतर आपण पहिले भगर जी भिजत ठेवली आहे ती शिजवायला ठेवायची. साधारण 1 वाटी पाणी आणि ही भिजवलेली भगर. चिमूटभर मीठ, आणि लवकर व्हावं म्हणून आपण इथे दूधही टाकत ठेवू. आता ही भगरीची खीर करताना आपण एक गंमत केली आहे. गोडाचा वापर कमी केला आहे, म्हणजे साखर कमी घातली, पण त्याच्यात गुलकंद घातला आहे. ते गुलकंदामुळे त्याला वेगळी मजा येते. आता तुम्ही म्हणाल किंवा खीर आहे म्हणजे दूध आलं, मी दुधात का नाही शिजवून बघाल, तर दुधात शिजवून पाहिजे, पण काय होतं की ती शिजताना ते थोडं जळल्यासारखं होतं आणि तेवढी मजा येत नाही. म्हणून भगर 70-80% पाण्यात शिजवून घ्यायची आणि मग दूध घालायचं. मग दुधात शिजता शिजता दूधही कमी होतं, दूध आटतं, भगरीला एक वेगळी मजा येते. आणि तसं म्हटलं तर भगर शिजायला खूप असा वेळ लागत नाही, त्याच्यामुळे खूप असा खर्चिक वेळखाऊ असा कार्यक्रम नाही आहे हा. याच भगरीपासून जशी आता आपण खीर तयार केली तर तसं तुम्ही सूपसुद्धा तयार करू शकता. पाहायचा सूप पुन्हा केव्हा तरी. दूधही छान आपलं उकळलं आहे. साखर बेतानी करणे, यामध्ये आपल्याला गुलकंद घालायचा आहे, वेलची पावडर, केशर, आता छान केशराचाही रंग यात आला आहे. गॅस बंद केला आणि आपण आता यामध्ये गुलकंद घालू. आता हा गुलकंद किती घालायचा, असं साधारण अर्धा लिटर दूध असेल तर आपण एक 2 ते 3 चमचे भगर घेतली. गुलकंद 1 चमचा भरून घ्यायचा आपल्याला. आणि कसं होतं की भगर ही हळूहळू नंतर घट्ट होते, तर असं वाटलं की हे जास्त घट्ट आहे तर थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर थोडंसं दूध त्यात घालू शकतो आपण सर्व करू. तर ही होती भगरीची खीर. अतिशय सौम्य सात्विक असं हिचं वर्णन करावं लागेल. हिला पुरीबरोबर खा किंवा नुसतंच खा, आणि उपवासच असण्याची गरज नाही, उपवास नसताना सुद्धा कितीतरी चालेल.